नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषी मित्र ज्ञानश्रीपती कारंडे, राहणार पुळकोटी, तालुका मान, जिल्हा सातारा। कृषी विभागामार्फत आयोजित कृषी संजीवनी मोहीम व सहाय्यक कृषी अधिकारी फेसबुक पेज आयोजित ऑनलाईन बीज प्रक्रिया स्पर्धेनिमित्त आज आपण बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक करणार आहोत। चला तर मग आपण पाहूया की बीज प्रक्रिया कशी करायची। बीज प्रक्रियेसाठी आवश्यक आपणास आवश्यक असणारे साहित्य, ज्यामध्ये हे बियाणं, हे गोंफाट, हे जीवाणू, हे बियाणू आपण कृषी सेवा केंद्रातून आणले असल्यामुळं जे जीवाणू संवर्धकाची प्रक्रिया करणं फार महत्त्वाचे आहे, आणि त्यानंतरच हे बी आपण पेरणीस उपयुक्त होतं आणि ते आपण वापरायचं आहे। आपण आजोटो बॅक्टर 25 मिली व स्फुरद विरघळणारे जीवाणू हे 25 मिली प्रति किलो बियाणे प्रमाण आपण हे घेणार आहोत। तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बीज प्रक्रियेचं प्रात्यक्षिक करूया। या बीज प्रक्रियेमध्ये आपण हे आजो बॅक्टेरिया 1 किलोमध्ये 25 मिली ते आपण यात मिसळायचं आहे। हे स्फुरद जे आहे हे सुद्धा यामध्ये या 1 किलो बियाणामध्ये 25 मिली मिसळायचं आहे। आहे यामध्ये हे पूर्णपणे मिसळलं पाहिजे, यासाठी आपण हे बियाणू हलवून घ्यायचं आहे। त्यानंतर हे बियाणू आपण या गोंफटावर ओतूया। आता या बीज प्रक्रियेचे जे फायदे आहेत या फायद्याकडे आपण बोलूया। प्रथम या बियाणू जे आपण आणलेलं आहे, या बियाणू रासायनिक प्रक्रिया करून आणलेलं आहे। त्याचा फायदा असा आहे की रासायनिक प्रक्रिया केल्यामुळं या बियाणामार्फत किंवा जमिनीमधून जे बुरशीजन्य रोग पिकामध्ये येतात त्याच्यावरती पूर्णतः नियंत्रण होत असतं। हा ह्या प्रक्रियेमध्ये हे अजोटो बॅक्टर हे जे आपण जे वापरलं याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाचा फायदा असा होतो की हवेतील नत्र हे पीक शोषून घेतं आणि पीक भरघोस असं चांगलं हिरवं। नंतर जे हे दुसरं जे घेतलेलं आहे स्फुरद, या स्फुरदचा फायदा असा की आपण जे स्फुरदयुक्त खतं जे घालत असतो त्यातील स्फुरद हे शोषून घेत असतं आणि पिकाला त्याचा चांगला फायदा होत असतो आणि पिकं चांगली असतं। अशा प्रकारे आपण ह्या बीज प्रक्रिया केल्यानंतर जे आपण पेरणी करू ते पीक अतिशय भरघोस चांगलं उत्पादन देणारं असतं। तर अशा प्रकारे सर्व शेतकरी बंधूंनो, बीज प्रक्रिया करूनच बियाणं वापरा, निश्चितच आपल्याला चांगला फायदा होईल, भरपूर उत्पादन मिळेल।